मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खानिवडे ग्रामपंचायत हद्दीत श्री सत्यसाई सेवा संस्थेच्या वतीने वृक्ष लागवडीचा कार्यक्रम करण्यात आला ग्रामपंचायत हद्दीतील वन जमिनीवर मुंबईच्या महाविद्यालय विद्यार्थ्यांनी सहभाग घेत तीन हजार विविध झाडांची लागवड करण्यात आली काजू जांभूळ पेरू फणस चिंच बदाम आंबा अगिस्ता कडुलिंब अशा प्रकारची विविध फळं व फुल व जंगली झाडांच्या रोपांची लागवड करण्यात आली मुंबईतील एकशे पन्नास महाविद्यालय विद्यार्थ्यांनी या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला आहे यावेळी कार्यक्रमात श्री सत्यसाई सेवा संस्थेचे डिस्ट्रिक्ट दोन महाराष्ट्र वेस्टचे अध्यक्ष राजीव जेटली समाजसेवक अमित पराशर मांडवी आर एफ ओ मॅडम खानवडे ग्रामपंचायत सरपंच दिनेश परेड भाऊसाहेब आर डी शेळके माजी नगरसेवक किरण भोईर समाजसेवक राजा किणी दशरथ पाटील ग्रामपंचायत उपसरपंच भारती घरत सदस्य नामदेव घरत दयानंद घरत पूर्वा कुडू आदींची उपस्थिती होती सदर कार्यक्रम यशस्वी करना दीपक घरत व खानी वे ग्राम पंचायत व ग्रामस्थान सहकार्य हम लोग जो है वो श्री सत्यसाई सेवा ऑर्गेनाइजेशन से हैं और सत्यसाई सेवा ऑर्गेनाइजेशन जो है वो विश्व में मेरे हिसाब से करीब 180 देश होंगे जहां उनकी प्रेजेंस है और यहाँ जो है इस टाइम पे हम लोग अभी खाने वडे में हैं महाराष्ट्र में पालगढ़ के इधर पालगढ़ जिला में तो हम जो है यहाँ वृक्षारोपण का हमने आ, एक, एक ड्राइव निकाली है हमारे संस्था इसको बुलाती है प्रेम थरू थरू बेसिकली मीन्स प्लांट एंड प्रेम ऑफ कोर्स इज लव सो द लव विच द ट्रीज गिव अस वही जो है वो हम uh, मतलब इन इन सो मेनी डिफरेंट वेज इन इन टर्म्स ऑफ शेड इन टर्म्स ऑफ फ्रूट्स फ्लावर्स एट्सेट्रा सो मेनी वेज दैट वी आर हेल्प्ड बाई नेचर सो वी वॉन्ट दैट सबसे ज़्यादा जितना हो सके उतना हम ज़्यादा इसको लगाएँ और ये जो है ये पूरा अपना पूरे भारत में भी हमारा ये चल रहा है प्रोग्राम प्रेमथरू प्रोग्राम और अभी यहाँ हम जो है खानेवड़े में हमने अभी तीन हज़ार प्लांट जो हैं पौधे जो हैं लगाए हैं और मतलब कई ने में आगे आए हैं कई वॉल्टियर्स आगे आए हैं हमारी संस्था के लोग हैं तो उस हिसाब से ये पूरा काम जो है ये हो रहा है और भगवान बाबा का हम सत्य साई बाबा के डिवोटी हैं बेसिकली और उनका हमेशा यही रहता था कि मानव सेवा माधव सेवा है और मानव की सेवा के लिए मतलब देर आर सो मैनी अदर वेज तो और आज के दिन जो सबसे बहुत ही रादर महत्वपूर्ण एक काम जो है वो जो वातावरण है इतना जो प्रदूषित हो जो रखा है उसको ठीक करने के लिए उसको बैलेंस करने के लिए जितने पेड़ लगा सकते हैं पौधे लगा सकते हैं उतने लगाते हैं और आज के दिन जो है वो अभी क्योंकि मानसून का समय है तो अभी अगर लगाए तो वो जो हैं पौधे जो हैं वो ठहर भी जाएंगे और यहाँ जो आगे पीछे जो गांव वाले हैं वो जो है उसको थोड़ा बहुत संभाल लेंगे उनके लिए क्या करेंगे आप यंग जनरेशन से हम सिर्फ यही कहेंगे कि जितना हो सके समाज सेवा करो जितना हो सके जिसकी सेवा जिस हिसाब से कर सकते हो वो करो जिसको खाने की जरूरत है उसको खाना दो जिसको पढ़ाई की जरूरत है उसको जिसको शिक्षा की जरूरत है उसको शिक्षा दो जिस तरीके से जिस हिसाब से आप कर सकते हो उस हिसाब से करो क्योंकि जैसे मैं बता रहा था मानव सेवा ही माधव सेवा है तो आप ईश्वर को अगर की सेवा करना चाहते हो तो जो ईश्वर सबके अंदर है उसको आप करो आप बेशक पेड़ों को संभालो पक्षियों को एनिमल्स को जो भी है जहाँ तक आप कर सको आप करो जितनी भी आपकी क्षमता है और दूसरों को अपने साथ में लेके चलो और सबको एक साथ में मतलब इस चीज का जो अनुभव है और जो आपको जो उसका उल्लास मिलता है और जो पैदा होता है कामित कार्यक्रम एकत्र जमलो आहोल तो का कार्यक्रम तो अंधेरी सामाजिक संस्था श्री सत्य सही सेवा ऑर्गेनाइजेशन या संस्थेच्या माध्यमातून आम्हाला एक सात आठ दिवसापूर्वी आमच्या गावातले जे दीपक घर आमचे दादा आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला समजलं की या संस्थेच्या माध्यमातून एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्या गावात राबवला जातो आणि ही बातमी करताच आम्हाला एवढा आनंद झाला की आज ज्या कॉलेजची मुलं इथे आली असतील हा वृक्षारोपण रोपण कार्यक्रम करण्यासाठी त्यांनीही अनुभवलं असेल की हे वातावरण जे झाडं झुडपं इकडे हे आहे की याचं महत्त्व काय आहे त्यांनाही कल्लं असेल आणि हे चांगलं एक सुंदर कार्य माझ्या गावात होते आमच्या गावात होते यासाठी आम्हाला खरंच खूप आनंद झाला आहे त्यासाठी मी सर्वप्रथम माझ्या ग्रामपंचायतीतर्फे आपली फाउंडेशन तसेच कॉलेज पूर्ण कॉलेजची टीम आणि उपस्थित मान्यवर ग्रामस्थ सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की हे महत्त्वाचं एक चांगलं पवित्र असं काम तुम्ही माझ्या गावात करतायत आपण झाडं लावताना काय करतो फक्त झाडांना काय करायचं असतं फक्त ते लावायचे आणि एखाद टाईम त्याला पाणी द्यायचं आणि त्याचं थोडंफार संगोपन करायचं परंतु झाड आपल्याला काय देत असतं आपला महत्त्वाचं म्हणजे प्राणवायू ऑक्सिजन त्याच्यानंतर आपल्याला फलं फुलं आणि महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला सावली मिळते हे खूप सारे फायदे या आपल्या झाडापासून आपल्याला मिळत असतात आणि आज खरंच ही कालाची गरज आहे की वातावरणात फार मोठा एक बदल होत आहे आणि या बदलाचं खरं कारण वृक्षतोड वगैरे ह्या सर्व गोष्टी आहेत आपल्याला एकातर्फी विकास पाहिजे विकासही झाला पाहिजे परंतु आपला जो निसर्ग आहे तोही आपण संगोपित केला पाहिजे तोही आपण जपला पाहिजे आणि हे महत्त्वाचं कार्य आपल्या ऑर्गनायझेशनच्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून आमच्या गावात झालं आहे यासाठी मी खरंच पूर्ण गावातर्फे आणि सर्वांतर्फे आपलं जाहीर आभार मान